सौ शशिकला साहेबराव बाबर. माझी मान आणि शोल्डरचा मला प्रॉब्लेम होता. बिलकुल हात हालत नव्हता आणि मानेला असा कर्व आलेला होता. ते इथं आल्यानंतर उपचार घेतल्यानंतर हात हालायला लागला, वरती जायला लागला आणि मान पण सरळ झाली. वरती हात जायला लागलाय, पाठीमागे जात नव्हता तो पाठीमागे जायला लागलाय. असं वरती जातोय, परत बाजूला साईडला होतोय. आणखीन डोक्यावरती जात नव्हता तो जायला लागला. सरळ वेणी घालायला येत नव्हती किंवा ह्या हाताने पाणी सुद्धा प्यायला येत नव्हतं, ते यायला लागलंय आता. असं म्हणजे इथं आल्यानंतर मला खूपच म्हणजे रिलॅक्स झाले आणि बरी पण झाली मी त्याच्यापासून, इथले उपचार घेतल्यापासून.